सौंदर्यासोबतच प्राचीन मंदिरं आणि ऐतिहासिक वास्तुशिल्पांची समृद्ध परंपराही लाभलेला भूभाग म्हणजे कोकण. कोकणातील मंदिरं आणि पुरातन वास्तुकला ही केवळ धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची नाही आहेत, तर ती आपल्याला भारतीय संस्कृती, शिल्पकला आणि परंपरेचा अभ्यास करण्याची संधी देतात. कोकणातील भूमी ही निसर्ग, परंपरा आणि श्रद्धेचा एक अप्रतिम संगम आहे. इथल्या मातीला वेगळा सुवास आहे, इथल्या नद्या डोंगरांमध्ये जीवनाचा ओलावा आहे आणि इथल्या प्रत्येक झाडापासून दगडापर्यंत निसर्ग देवतेचा वास आहे. हा वारसा जपत आहे सावंतवाडी तालुक्यातील निगुडे हे गाव. आपलं पुरातन माऊली देवीचं मंदिर आणि काव्यकलेचं जतन करून या गावानं वेगळा आदर्श समाजासमोर ठेवलाय. निसर्गाची मुक्तहस्तानं उधळण या गावावर आहे. गावात प्रवेश केल्यावर एका डेरेदार पिंपळ वृक्षात असलेला श्रीदेव विसोटी, देवराईतला राखणदार श्रीदेव गावठणकर, श्रीदेव भुजे डोंगरकर या श्रद्धास्थानांसोबतच श्रीदेवी माऊली ही गावची ग्रामदेवता. आणि या श्रीदेवी माऊलीची महती आणि मंदिराची माहिती घेण्यासाठी आम्ही निगुडे गावात प्रवेश केला. कोकणातली अनेक प्राचीन मंदिरं नामशेष होत असताना सावंतवाडी तालुक्यातील निगुडे या गावातील ग्रामस्थांनी, इथल्या मानकऱ्यांनी एक पुरातन मंदिर जपलं आहे. तिथली कावीकला जपली आहे आणि त्याच मंदिराची आज आम्ही या विशेष भागात माहिती घेणार आहोत. मंदिर परिसरात प्रवेश केल्यानंतर एक वेगळंच चैतन्यमय वातावरण पाहायला मिळतं. मंदिर परिसरात असलेली कल्पवृक्षांची झाडं या परिसराच्या सौंदर्यात अजूनच भर घालतात. हा सर्व परिसर न्याहाळत आम्ही मंदिरात प्रवेश केला. मंदिरातील आतील भाग, मंदिरातील देवीची मूर्ती मनाला एक वेगळंच समाधान देतात. यानंतर या मंदिराची माहिती आम्ही इथल्या मानकऱ्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या मंदिराचा इतिहास प्राचीन लिखित माहितीनुसार हे मंदिर 1912 साली बांधल्याची माहिती मानकरी गावडे यांनी दिली. आता इथे जी लिखित स्वरूपात माहिती आहे त्यावरून 1912 या मंदिराचं बांधकाम पूर्ण करून हे जे अजरंग काम दिसतंय ते मुंबईच्या स्थित ग्रामस्थ मंडळीने आपल्या खर्चाने पैसे जमा करून मडुराचा जो गवंडी, कासाचा जो गवंडी आहे त्या गवंड्याकडून हे रंगकाम करून घेतलं. इथं बरीच पाषाणं असून त्यांची पूजा अर्चा होत असल्याचं गावडे यांनी सांगितलं. पूर्वी या परिसरात जी आज मंदिरं आहेत ती परंपरागत आहेत.
प्राचीन मंदिरं आहेत. काहींचे आता आकार बदललेत, स्वरूप थोडंसं बदललं आहे, पण पंचायतन देवस्थान पूर्व काळापासून इथे सुरू आहे आणि त्या सगळ्या देवतांची स्वतंत्र मंदिरं छोटी छोटी काही असेना पूर्वीपासूनची अस्तित्वात इथे आहेत. बदल आम्ही फारसा काही केलेला नाही. काही पाषाणाच्या बाबतीत शोध चौकशी करताना त्रयस्थामार्फत जे काही निघालं त्याच्यात थोडाफार बदल केला. समोर जो नीतीची पाषाणं दिसत आहेत ती आमच्या कारकिर्दीत आम्ही बसवलीत. जुनी पाषाणं जी होती ती काही कारणामुळे किंवा त्यावेळच्या काही गैरसमजुतीनं म्हणा बाजूला केलेली होती आणि नीतीच्या पाषाणाच्या जागावर एकच पाषाण निराकारी असं स्थापन केलेलं होतं. पण शोध चौकशी केल्यानंतर नीतीची पाषाणं आत्ता नितकारी बाराच्या नीतीची पाषाणं नितकऱ्यासहित 4 पाषाणं समोर देवीच्या समोर बसवलेली आहेत. हा एक बदल केला. बाकी सर्व पूर्वीच्या पाषाणं आहेत आणि परंपरागत त्याची पूजापाठ होत असतो. बाराचा नितकारी आणि त्याचा परिवार हा सर्वच मंदिरासमोर असतो. त्याचं वेगळं महत्त्व गावड्यांनी सांगितलं. इथे आम्ही जे बसलो त्यात 3 पायऱ्या आहेत. न्याय, नीती आणि धर्म म्हणून त्या ओळखल्या जातात. देवीसमोर येणाऱ्या भाविकांनी, देवीसमोर कार्य करणाऱ्या मानकऱ्यांनी याचं भान ठेवून कार्य करायचं असतं, कामकाज करायचं असतं. न्याय, नीती आणि धर्म. आणि 3 नीत जोखणारी नितकारी, बाराचा नितकारी आणि त्याचा परिवार अगदी देवीच्या समोरच बहुतेक सर्व देवस्थानामध्ये हा नितकारी समोर असतो आणि तो पाहत असतो. हे जे काय चाललं आहे ते नीतीनं चाललं आहे की नाही, खरं खोटं आहे की नाही हे तपासत असतो आणि त्याप्रमाणे न्याय करत असतो आणि देवीची त्याला साथ असते. सुरुवातीला वेगवेगळ्या आकारातले देव नव्हते, तेव्हा चंद्र, सूर्य, हाताचं निशाण, लिंग या गोष्टी यातून प्रतिबिंबित होतात. हे पुरावे म्हणजे निसर्गाला देव मानून पुढे कालक्रमण करायचं असतं. तसेच निसर्गाचं महत्त्व या देवस्थानातून दिसून येतं. म्हणजे माणसानं निसर्ग हाच देव खरं तर मानायचा असतो. त्या निधीच्या पाषाणामध्ये तुम्ही जर बघितलं बारकाईनं तर चंद्र, सूर्य, सुरुवातीची माणसाची लिंग, ज्यावेळी हे नव्हतं, वेगवेगळ्या आकारातले देव अस्तित्वात नव्हते, त्यावेळी जी लिंगपूजा आहे तीसुद्धा तिथे दिसणार आहे. हाताचं निशाण आहे, लिंग आहे, राजसत्ता, पुरसत्ता ह्याची तिथे 2 भागात एका पाषाणामध्ये ते दाखवलेलं आहे. तर निसर्ग हा देव मानून माणसानं पुढे कालक्रमण करायचं असतं. निसर्गाचं महत्त्व या देवस्थानातनं सांगितलेलं आहे. माणसाच्या गरजा आणि अपेक्षा वाढल्यामुळे निसर्गावर अतिक्रमण माणसाचं होतं आहे. तर हे अतिक्रमण माणसाच्या ऱ्हासाला कारणीभूत होण्याची शक्यता आहे. म्हणून निसर्गाची जोपासना केली पाहिजे, निसर्ग राखला पाहिजे. तोच माणसाचं संरक्षण करणार आहे. निसर्गाला जपा, निसर्ग हा तुमचा देव आहे खरा. मंदिरातील चौखांबा हा एक महत्त्वाचा भाग आहे. चौखांब्यातील वर्तवणुकीचे काही नियम असतात. तिथं चुकीच्या गोष्टी बोलणं कटाक्षानं टाळलं जातं. चौखांब्यामध्ये तिथली एक शक्ती, ज्याला बाराचं निरांकार म्हणतात, ते सतत जागृत तिथे असतो चौखांब्यात. आणि तिथे जर खोटं किंवा वाईट काही घडत असेल तर त्याच्यावर त्याचं बारीक लक्ष असतं देवाचं आणि ते कधी अटॅक करू शकतं, म्हणजे त्याला त्रास देऊ शकतो. त्यामुळे चौखांब्यात बोलताना काळजीपूर्वक बोलावं लागतं. कोणाचं मन दुखवेल असं कोणी बोलता नाही. मनं दुखवली जातील, एकीची भावना तुटेल, अशा प्रकारचा उच्चार तिथे झाला तर लगेच ते निरांकार जे असतं चौखांब्याचं ते त्या माणसाला शिक्षा करायला प्रवृत्त करतो. ओके. त्या चौखांब्यात बोलताना काळजीपूर्वक बोलतात, चढ्या आवाजात बोलत नाहीत. एकमेकांना समजुतीच्या स्वरूपात ते बोलणं असलं पाहिजे. अपमानास्पद, उद्वेगजनक, रागानं बोलणं त्या चौखांब्यात होता नाही. 5 माया आणि 12 अंधार ही देवीची रूपं असून याबद्दल गावड्यांनी
महत्त्वाची माहिती सांगितली. आम्ही गाराणा बोलण्यात 5 माया 12 अंधार असं म्हणतो. 5 माया ही देवीचीच रूपं आहेत. 5 माया ही देवीचीच रूपं आहेत. थळाची माया, कुळाची माया, केळवाय माया, ब्राह्मण माया आणि सातेर माया असं आमच्याकडे आम्ही प्रसाद पाकळी घेऊन हे केलेलं आहे. तर ही देवीचीच रूपं आहेत. देवीच्याच बहिणी आहेत त्या. आता तुम्ही अन्य गावातनं सातेरी ही देवी आहे. आता आमची माऊली आहे, काहींची सातेरी असते. तसेच ह्या त्या माया ज्या आहेत त्या देवीचीच रूपं आहेत, देवीच्याच बहिणी आहेत त्या. आणि त्यांनासुद्धा इथे स्थान आहे. त्यांच्यासुद्धा प्रतिमा रूपात मूर्ती छोट्या छोट्या असतात. कुळाच्या पाट्यावर देवीबरोबर पूजापाठ त्यांचा केला जातो. श्रीदेवी माऊली मंदिराच्या आजूबाजूला विविध देवांची मंदिर आहे. प्रत्येक मंदिराचं वेगळं असं वैशिष्ट्य आहे. पूर्वीच्या 12 बलुतेदार पद्धतीनुसार अनेक समाज आज देवीच्या सेवेस जोडलेले आहेत. हे जे देवस्थान आहे हे आमचं पूर्वी एकच पूर्वज होता, गावडे म्हणून इथला. तो शेर्ला, निगुडा आणि रोणापाल असं त्या ठिकाणी होतं हे स्वरूप. शेर्ल्यात मोठा भाऊ राहायचा, निगुड्यात 2 नंबर, कदाचित वाडी असेल त्यावेळी. शेर्ला हा मुळगाव, 2 नंबर निगुड्यात आला आणि 3 नंबर रोणापालमध्ये आला. आणि हे तिन्ही भावाने हे क्षेत्र वाटून घेतलं. ही जी प्रत्येक मंदिरं आहेत ना आणि हा परिसर आहे तो गावडे पाषाण म्हणून एक असतं, गावडे वस म्हणून प्रत्येक मंदिरात आहे. त्याच्या हातात एक कोयता असतो बघा, कोयता. तर हा जो परिसर असतो हा गावाच्या एका बाजूला असा निवडलेला असतो शांततेसाठी. आणि ते कोयता का, तर हे इथे झाडझुडोरा होता तो तोडून साफ करून मंदिर बांधलं याचं निदर्शन आहे ते. आणि त्याच्याबरोबर दांडेकरी दाखवण्यासाठी, दांडेकरी तो दाखवायचा, हे बेन, हे बेन, हे साफ कर वगैरे. आणि अशी ही मंदिरं सगळीकडे उभी राहिलेली आहे. तसंच आमचं शेर्ला, निगुडा, रोणापाल. आणि त्यामुळे इथे आपले जे सेवेकरी 12 बलुतेदार आहेत त्यांना इथे वस्ती नाही, कारण ते सगळे तिथे राहत होते. कुठे? शेर्ल्यात राहत होते. कामात ज्यावेळी इकडे काम असायचं त्यावेळी ते इकडे यायचे. म्हणजे त्यांचे कार्यक्रम वेगळे, आमचे तिथीचे कार्यक्रम वेगळे, एकजुटीने होते. पण आता देवीच्या डावीकडे, माऊली मंदिराच्या डावीकडे वर जे सर्वात शेवटी आहे ते लिंग महादेवाचं देऊळ आहे. तिथे लिंगाचं पाषाण आहे. आता नवीन पाषाण मोठं करायला दिलं आहे. पूर्वीचं छोटं होतं. पूजापाठ करताना अडचणी यायच्या. समोर नंदी आहे. आणि आत्ता तिथे प्रसाद पाकळी घेऊन गणपती, आमच्या पंचायतनात गणपतीचं पाषाण नव्हतं, तर आता तिथे गणपतीचं दगडी पाषाण स्थापन करायचं आहे या पुनर्प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं. त्यानंतर त्याच्या डावीकडे भूतनाथाचं छोटं मंदिर आहे. त्यात भूतनाथाच्या मंदिरात भूतनाथाचं पाषाण आहे खड्गधारी, आणि बाजूला घाडीवसाचं पाषाण आहे. त्यानंतर छोटी एक घुमटी आहे. अलीकडच्या काळात जेव्हा आम्ही ह्या परिसराची दुरुस्ती वगैरे करत होतो तेव्हा इथे एक आंब्याचं मोठं झाड होतं. त्या आंब्याच्या झाडाला पेड बांधलेलं होतं. त्या पेडावर सुद्धा आम्ही पूजापाठ करताना फुलपाकळी टाकायचो. परंपरा ही रीत होती. पण का आम्ही फुल तिथे टाकतो हे आम्हाला माहीत नव्हतं. पण आमचे जे तिराईत आहेत, बांदेकर, मोर्ये, सावंत इथे आता उपस्थित आहेत, त्यांनी आम्हाला ते अडचण होत असल्यामुळे आम्हाला ते काढायचं होतं. तर काढायला प्रसाद पाकळी होत नव्हती, काढण्याचा हे कौल होत नव्हता. मग आम्ही ते का होत नाही ह्याची चौकशी करण्यासाठी त्या तिराईतांना विनंती केली की आम्हाला हे असं असं करायचं आहे. आता जो परिसर दिसतो आहे त्या परिसरात तसा नव्हता. अडचणीची दोन्ही बाजूला 2 पेडं होती, आंब्याची झाडं होती आणि खूप अडचण होती सगळी. तर ते काढण्यासाठी आम्ही त्यांना कौल प्रसाद पाकळी घेण्यासाठी बोलवलं. त्यांनी तिथे शोध घेतला. तेव्हा तिथे आमच्या एका पूर्वजाचं आत पाषाण आहे असा शोध लावला. आणि मनुष्यबळानं ते सावकाश खोदून मोठं पेड होतं, जवळजवळ 2 ट्रक माती होती त्याच्या भोवती आणि दगड वगैरे लावलेले होते. मनुष्यबळ वापरून ते खोदायचं होतं. JCB वगैरे लावायचा नाही, कारण त्याच्यामध्ये काहीतरी आहे याचा शोध त्यांना लागला होता प्रसाद पाकळी घेताना. मग ते मनुष्यबळ लावून सगळं ते थोडं काढलं. आणि तेव्हा त्या पेडाच्या मध्यभागी एक मूर्ती आढळली.
आणि ती मूर्ती आमच्या पूर्वजाची एका शिर्ले गावचा जो पूर्वज आमचा होता, हे 3 गाव शिर्ले, रोणापाल आणि निगुडे हे पूर्वी एकच म्हणून ओळखले जायचे आणि ते गावड्यांचे गाव होते. तिथे जो पूर्वज होता त्या पूर्वजाचा त्याच्या नातेवाईकांनी म्हणजे भाचे लागतात ते धुरी, त्यांनी संपवलं त्याला एका ठिकाणामध्ये आणि त्या पूर्वजाला इथे स्थान दिलं होतं. हे आम्हाला माहीत नव्हतं, पण त्यांनी ते शोधून काढलं, आम्हाला त्याची जाणीव दिली आणि त्याची प्रतिष्ठापना तिथे त्यावेळी नंतर छोटीशी घुमटी करून प्रतिष्ठापना केली. तो पुरुष, महापुरुष. त्यानंतर खांबल्यासमोर जे देऊळ आहे, खांबल्याचं देऊळ आहे. खांबल्याच्या देवळामध्ये आता 5 पाषाणं आहेत तिथे. मुख्य खांबल्याचं मंदिर असल्यामुळे खांबल्याचं चौखांबी पाषाण आहे. त्याच्या बाजूला 12च्या पूर्वसाचं पाषाण त्यावेळी लावलं गेलं. त्यानंतर त्याच्या बाजूला चाळ्याचं पाषाण तिथे आहे. ते देवस्थान चाळ्याचं आहे. आणि त्याच्या बाजूला पारदीच्या वसाचं पाषाण आहे. आणि शेवटी त्या खांबल्याच्या ब्राह्मणाचं पाषाण आहे. अशी 5 पाषाणं तिथे आहेत. त्यामध्ये आता आम्ही प्रतिष्ठापना करताना 12च्या पूर्वसाचं पाषाण 12मध्ये आणायचं कौलप्रसादाने ठरलेलं आहे. त्यामुळे ते 12मध्ये म्हणजे देवीकडे येणार. खांबल्याचं पाषाण, त्यानंतर चाळ्याचं पाषाण, तसंच पारदीच्या वसाचं पाषाण, पारदीचा वसा 12तला आहे. त्यामुळे ते सुद्धा पाषाण आता देवीच्या गाभाऱ्यात 12मध्ये येणार आहे. आता तिथे खांबल्याचं पाषाण, खांबल्याच्या चाळ्याचं पाषाण आणि जो खांबल्याचा ब्राह्मण आहे तिथे अशी 3 पाषाणं राहणार आहे. हा बदल होणार आहे. खांबल्याचं देऊळ हे सुद्धा या मंदिरानंतर बांधलेलं मोठं मंदिर होतं. त्याला आम्ही फक्त प्लॅस्टर करून घेतलं. पूर्वीचं दगडी कोरीवकाम आहे तसंच आहे आणि रंगरंगोटी आम्ही नंतर केली, पण आता ते छान मंदिर झालेलं आहे. समोर आहे ती नीतीची पाषाणं. तिथे तुळशी वृंदावन आणि आमची दीपमाळा आहे. दीपमाळा ही दिवे लावण्यासाठी दिव्याची पौर्णिमा जी असते, तसंच जत्रेला सुद्धा आम्ही त्या दीपमाळेवर ती दीपमाळा हे करावी लागते, उजळावी लागते दीप लावून. परंपरागत जो कुंभार आहे देवस्थानचा, तो कुंभार दरवर्षी 100 पंट्या त्या दीपमाळा उजळण्यासाठी जत्रेच्या वेळी आणि आपली दीपोत्सव होतो ती ह्याची पौर्णिमा, देवदिवाळीमध्ये जी पौर्णिमा येते दीपोत्सवाची, त्या पौर्णिमेला तो 100 पंट्या आणून देतो. मग 4ही मानकरी मिळून तिथे दीपमाळा ती दिवे प्रज्वलित करून त्या दीपमाळेवर ठेवल्या जातात. तसे मंदिरामध्येही सगळीकडे दिवे ठेवले जातात. सगळा परिसर त्यावेळी लाईट वगैरे ह्या रोषणाईच्या सोयी नव्हत्या, त्यामुळे दिव्यानं ती आरास केली जायची. तेलाच्या दिव्यानं पंटीमध्ये वाती पेटवून सगळीकडे, आणि ते वातावरण बरं दिसायचं, म्हणजे त्यावेळी गरज होती ते. आणि असं दीपमाळ ती दरवर्षी हे केली जाते, पाजळली जाते दिवे लावून. बाजूला समोर जे आहे उजवीकडे छोटंसं मंदिर, ते म्हारिंगणाचं मंदिर आहे. म्हारिंगण देवता. तिथे 5 पाषाण आहेत. मुख्य पाषाण आहे ते 12चा जो म्हारिंगण आहे त्यांचा मुख्य दांडेकर, त्याचं पाषाण आहे आणि 4 पाषाणं त्याच्या परिवाराची आहेत. उजवीकडचं मोठं मंदिर आहे ते रवळनाथाचं मंदिर आहे. तिथे रवळनाथाचं पाषाण आमचं जे आहे ते फार पूर्वीचं जुनं असल्यामुळे ते आम्ही आता नवीन करून घेणार आहोत. त्या नव्या पाषाणाची प्रतिष्ठापना तिथे होणार आहे. त्याच्या बाजूला अजून 2 पाषाण आहेत. एक रवळनाथा पूर्वज आहे डावीकडे, आणि उजवीकडे जो आहे त्या उजवीकडच्या पाषाणाच्या बाबतीत आम्ही कौलप्रसाद घेतले, तर त्याच्यातनं ते पाषाण सहज असंच बसवलं गेलं असं ठरलं. त्यामुळे आता तिथे रवळनाथाच्या पादुका बसवणार आहोत. एकूण 34 पाषाण आमच्या ह्या परिसरात आहेत. आता नवीन पाषाण गणपतीचं जे नव्हतं ते धरून 35 पाषाणं आमच्या ह्या परिसरामध्ये दगडी पाषाणं असणार आहेत. सगळ्या देवतांची इथे पूजापाठ होतो. पुढेही तसं परंपरागत पूजापाठ होणार आहे. राहिलेलं आहे तर इथे या परिसरातच 12च्या चाळ्याचंही पाषाण आहे. तिथे उघड्यावर आहे. आता आम्ही त्याला खांब वगैरे काढून छप्पर करण्याचा विचार करतो आहे. कौलप्रसाद झाले तर तसं करणार. 12च्या चाळ्याचं पाषाण आहे. जेव्हा काही गावात घडत असतं काही बरं वाईट, तर त्या चाळ्याकडे सांगणं केलं जातं. चुकीचं घडलं, देवळी समाज आहे,
पूर्वी भाविण वगैरे असायच्या. आता ती प्रथा बंद झालेली आहे. देवळी समाजाची माणसं अजूनही आपली परंपरागत कामं इथे करतात. त्यानंतर हे आहेत, मडवळ आहे, तो सुद्धा अजून आम्हाला देवीची कपडे जे आहेत, कापडं आहेत ते धुवून वगैरे देतो. सुतार आहेत, सुतारही आपापली कामं इथे येऊन करतात. त्या सुतारवसाचं सुद्धा इथे पाषाण आहे. मुख्य मंदिरात सुतारवसाचं म्हणजे त्यांच्या वंशाचं पाषाण आहे इथे. तसंच न्हावी वंशाचं पाषाण आहे. न्हावी आपापली कामं. न्हाव्याला आमच्याकडे पालखीचा अधिकार आहे. त्यांनी पालखी प्रत्येक कार्यक्रमात पालखी काढायची असली तर न्हावी ती पालखी दोन्ही बाजूने सांभाळत असतात. त्याची जी पिलगी आहे न्हाव्यांची ती. पण ते न्हावी एक त्याच्यातला जो आहे तो आमच्या गावात राहतो आणि एक आहे तो काही कारणामुळे असेल, त्याच्या सोयीमुळे असेल, आज वेत्ते ठिकाणी त्याची वस्ती आहे. वेत्ते ठिकाणीची त्यांची जवळजवळ 5 घरं आहेत. पण ते कार्यक्रमाला न चुकता येते येतात, हजेरी लावतात, आपापली कामं करतात. त्यानंतर गवंडी आहेत, ते सुद्धा आपापल्या या परंपरेचा जो गवंडी आहे तो मोडरात राहतो. आता त्याच्याकडून आम्ही ज्यावेळी मोठमोठी कामं असतात किंवा मोठी काही दुरुस्ती वगैरे करायची असले त्याला बोलवतो. त्याच्याकडून त्याचा हात वगैरे लावून घेतो आणि मग आमच्या गावातली माणसं ते काम पूर्ण करतात. अजूनही त्यांना देवस्थानामधून जे काय येणं देणं आहे ते हात उचलून मानकरी मंडळी देतात आणि ते समाधानी आहेत. एक प्रसंग मला आठवतो की ते चोरी झाली होती फंडपेटीची. फंडपेटी नेऊन त्याने फोडली आणि फंडपेटीतले पैसे नेले. तर आता जे तिराईत आहेत त्यांच्या समक्ष सगळ्या गावाने तिथे चाळ्याकडे गाराणा घातला. हा जर माणूस तू देवी घेऊन आलेस आणि आम्हाला दाखवला ज्याने ही फंडपेटी फोडली आणि घेऊन आला तिला, तर तू घेऊन ये, अशा प्रकारचं गाराणं तिथे केलं होतं. आणि काही दिवसातच पोलिसांनी त्या प्रत्यक्ष चोराला पकडून मला वाटतं कणकवलीच्या परिसरात कुठेतरी त्याला पकडलं आणि इथे आणलं. त्याने सगळं काय काय केलं, कसं पेटी उचलून नेली, कुठे टाकली, काय केलं हे स्वतः दाखवलं. इतकं हे जागृत हे आहे म्हणजे प्रत्यक्ष. हो, 2 वेळा हे झाली. पण त्याला पकडून आणलं पोलिसांनी, इथे आणलं आणि प्रात्यक्षिक करून घेतलं. काय काय केलंस, कसं केलंस, कुठे टाकली, त्याने आपण म्हणून सगळं दाखवलं. आणि बरोबर ज्या जागेवर टाकलं होतं तिथे तो गेला बरोबर त्या कंपाऊंडाच्या पलीकडे. आणि त्याने कबूल केलं मीच चोरी केली होती म्हणून. म्हणजे हा देवीचा चमत्कार आहे. आणि अजून काय देवीबद्दल काय सांगू शकाल? शेवटचा प्रश्न आहे. देवीबद्दल सांगायचं तर इथे जी माणसं येतात अगदी लांबून, गोव्यातून, त्यानंतर इकडे महाराष्ट्रातल्या अगदी मुंबई पुण्यापासूनची माणसं इथे येतात. देवीच्या कौला प्रसादानं त्यांच्या अडीअडचणी दूर होतात, त्यांना सुख समाधान लाभतो. तर हे अनुभव त्यांना आल्यामुळेच ती माणसं येत असतात. मध्यंतरीच्या आता आम्ही स्थापनेसाठी कौल प्रसाद वगैरे सगळं अंधारी वगैरे हे बंद केलं आहे. कारण आमच्या देवाच्या कार्यात काही अडीअडचणी त्यामुळे निर्माण होऊ लागल्या. बाहेरची माणसं येत असल्यामुळे तात्पुरतं बंद केले. पुन्हा ते सुरू होईल आणि सगळ्यांना समाधान सुख, गावातल्या लोकांबरोबर इतरांनी त्याचं समाधान सुख लाभेल. काळाच्या ओघात कोकणातील जुनी सुंदर अशी पुरातन मंदिरं नष्ट होत असताना निगुडे ग्रामस्थ आणि मानकरी मंडळी यांनी हे मंदिर जपलं. त्याचबरोबर लोप पावत चाललेली आणि मंदिरावर पूर्वीपासून असलेल्या कावी कलेचं संरक्षणही केलं, हे कौतुकास्पद आहे. या आमच्या श्रीदेवी माऊली मंदिराचं बांधकाम आमच्या जुन्या जाणत्या लोकांनी हे 2-3 टप्प्यात केलेलं आहे. पहिला आपण बसलेला आहे तो मंदिराचा गाभारा आहे, त्याच्यानंतर दुसरा आहे तो सभामंडप आणि तिसरा आहे तो बैठक व्यवस्था सगळ्या कार्यक्रमांसाठी. तर ज्याच्या मनात हे मंदिर उभं करायची आमच्या पूर्वजांच्या गावडे पूर्वजाच्या आलं, त्यावेळी परिसरात ही कला जपासणारे जे कलाकार त्या काळात होते त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली असणार 100%. आणि त्यांनी त्याप्रमाणे आग्रह धरला की हे जे आहे ते या कावी कलरमध्ये चित्रशैली जी आहे आपली जुनी कोकणातली त्या पद्धतीने ते केलं पाहिजे. आणि इथल्या प्रत्येक चित्राला, ते छोटं असेल किंवा मोठं असेल, वेगळी कथा आहे, त्याच्यामागे वेगळं पुराणात जे आपण ऐकतो
दशावतारी कलेतूनही कधी कधी ते व्यक्त केलं जातं. ती प्रत्येक गोष्ट त्या आपल्या पुराणातल्या ऐकलेल्या गोष्टींची गोष्ट आहे त्या ठिकाणी. आणि ते तसे कारागीर होते त्या काळात आणि हे 3 थरातून केलेलं आहे. म्हणजे आम्हाला आता नव्याने करताना तसंच करावं लागलं. पहिला एक कोट असतो, एक कलर प्लेन कलर असतो, त्याच्यानंतर दुसरा एक कलर असतो आणि मग ही प्रत्येक चित्र आहे ते बारीक याने कोरलेलं आहे आणि ते कोरून त्याच्यात रंग भरलेला आहे आणि ते अर्थपूर्ण आहे. त्याच्यातला सूक्ष्मातला सूक्ष्म भाग बोलतो आहे, कुठचं तरी गोष्ट सांगतो आहे. फक्त त्याच्यातली आम्हाला फारशी माहीत नाही, पण 2-3 चित्रांच्या बाबतीतली मी माहिती घेतली त्यावेळी लक्षात आलं आतल्या गाभाऱ्यातल्या की ही कथा आहे आणि ही कथेचं त्या ठिकाणी बोलकं स्वरूप आहे. आणि ही कला जोपासणं आपल्या विशेष करून कोकणातल्या मंदिरांची ही आपली जबाबदारी आहे पुढच्या पिढीला देण्याच्या दृष्टीने. आणि हे अलीकडच्या काळात सिमेंट स्लॅब वगैरे जी RCCमध्ये बांधकामं होतात त्याच्यात ही कला पूर्णपणे नष्ट करण्याचे प्रयत्न होतात. आमच्या गावातल्या ग्रामस्थांनी, इथल्या मानकऱ्यांनी, माझ्या या म्हणजे इथे जिथे वावरतो आहे एवढी वर्ष, त्यावेळी प्रत्येक वेळी समोर यायचं की बाकीचं अमुक मंदिर रंगवलं आहे, तमुक मंदिर रंगवलं आहे, अमुक मंदिरचं स्लॅबचं केलं आहे, बरं दिसतं वगैरे. पण मी हे टाळत होतो, समजूत घालून बघूया करूया असं म्हणत होतो. पण मला हे आहे तसंच पूर्णपणे चित्रकार मिळाल्यानंतर रंगवायचं होतं आणि तसे आमचे प्रयत्न गेली 10, 12, 15 वर्ष चालू होते सातत्याने. अनेक ठिकाणी फिरून माहिती घेत होतो, खर्चाचा अंदाज घेत होतो आणि खात्री करत होतो की ते तसंच परत पेंटिंग करून मिळेल असं. आता तुम्ही जे बघता हे फ्रेश दिसतं आहे सगळं तुम्हाला, पण जुनं होतं. मला वाटतं याला किती वर्ष झाली आम्हाला माहीत नाही आहे. तेव्हा असेच कलर ते पूर्वीचे दिसत होते, एवढे ते पक्के कलर होते आणि ते या सगळ्या ह्याच्यात वातावरणात अजूनपर्यंत टिकून राहिलेले होते. आत्ताचे तुमचे ऑइल पेंट म्हणा किंवा इतर जे कलर्स आहेत हे फार फार तर 2 वर्ष त्यांची चमक राहते व त्याचा कलर राहतो, नंतर ते परत पेंट होतात. पण हे कलर कितीही वर्ष जरी बघितले आपण तरी असेच राहणार आहे. आणि हा निसर्ग आहे, हे सगळं चित्रशैली ही नैसर्गिक आहे आणि ती जपून आपल्या पुढील पिढीला देणं हे आमचं कोकणातल्या सगळ्या देवस्थानात वावरणाऱ्या जबाबदार माणसांचं काम आहे. हे टिकून ठेवलं पाहिजे, हा वारसा जपला पाहिजे. इथे बघा बसल्यानंतर तुम्हाला शांत वाटतं, थंड वाटतं, आनंद वाटतो, उल्हासदायक वातावरण वाटतं. याचं कारण हे सगळी चित्र बोलत आहेत, सांगत आहेत, संदेश देत आहेत. हेच जर तुम्ही सिमेंटमध्ये RCCमध्ये केलेल्या मंदिरात जाऊन अनुभवा, तुम्हाला अनुभव तसा येणार नाही. आणि म्हणून अशा काही विशिष्ट मंदिरात आपल्या आहेत, वेतोबा आहे, सातेरी वेंगुर्ल्याचं आहे, आमचं मंदिर आहे, या विशिष्ट मंदिरामध्येच तुम्हाला अनुभव मिळतो. कारण हे सगळं बोलतात, भिंती, खांब हे सगळी आपल्याबरोबर बोलत असतात. नुसते डोळे तिकडे गेले तरी काहीतरी सांगत असतं आणि त्यामुळे इथे जो फिलिंग आहे हृदयापासूनचा येणारा, मेंदूपासूनच्या संवेदना या तशा मिळतात आपल्याला इथे. कोकणातील इतर मंदिरं RCC होत असताना निगुडे गावातील मंदिरांचा चिऱ्यांनी बांधलेल्या कलशाचं काम कलात्मक आणि देखणं असं आहे. बऱ्याच ठिकाणी नवीन बांधलेली मंदिरं 2-4 वर्षात दुरुस्तीला येतात, मात्र आपल्या पूर्वजांनी बांधलेली मंदिरं ऊन वारा वादळ झेलून कणखरपणे आजही उभी आहेत. पुरातन मंदिरांचा हा वारसा आपण पुढच्या पिढीसाठी जपला पाहिजे. कोकणातील इतर मंदिरातील कमिट्यांनी सुद्धा हे जपण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं आवाहन सुद्धा शांताराम गावडे यांनी केलं. आमच्या लोकांना, आमच्या मानकऱ्यांना, सहकाऱ्यांना वाटलं की आपण एक कळस बांधूया, शिखर कसं कळसाचा, आणि त्या दृष्टीने चर्चा व्हायला लागल्यात. मी अनेक ठिकाणी फिरून माहिती घेतली, खर्चाचे अंदाज घेतलेत. 1.5 कोटी 2 कोटी असे आकडे यायला लागलेत खर्चाचे. मग आपल्या इकडच्या मंदिरांचं काम बघणारे आर्किटेक्ट नंदन सावंत, म्हापसा गोवा,
यांच्याशी मी संपर्क साधला आणि म्हटलं माझी अशी कल्पना आहे. सुरुवातीला त्यांनी RCCतच करूया असा आग्रह धरला होता, कारण माझ्या कल्पनेप्रमाणे बांधकाम करणारा कारागीर जवळपास आता नाही. तसं बांधकाम करेल दगडी चिऱ्यांचं असा कारागीर सापडणं शक्य नाही म्हणाले. तरी असून तुम्ही म्हटलं डिझाईन द्या, आम्हाला 51 फूट उंचीचा शिखर कलश बांधायचा आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी स्टील स्ट्रक्चर करून हे दिलेलं होतं. पण मी सुरुवात करेपर्यंत माझा आग्रह असाच होता की ते या मंदिराला, पुरातन मंदिराला शोभेल असा पुरातनच कळस तयार करायचा होता. आणि सुदैवाने विलंब लागत गेला त्या गोष्टीला. अर्थात देवीने ते सगळं घडून आणलेलं आहे, आम्ही माणसाने नाही, कारण आमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करणं तिच्या हातात आहे. आणि त्यामुळे सुदैवाने अपघाताने काशीनाथ नाईक म्हणून एक कारागीर मिळाला आम्हाला आणि त्याला घेऊन आलो. मी दाखवलं, माझी कल्पना सांगितली. आम्ही लगेच मग आर्किटेक्टना भेटायला गेलो, त्यानेच पाठवला होता आणि मग ते सगळं डिझाईन आहे ते आम्ही बदललं आणि पूर्ण दगडी केलेलं आहे. आणि तुम्हाला गंमत सांगायची अशी आहे की अलीकडचे हे शिखर कलश कॉन्क्रीटचे, सिमेंटचे आहे ते 2 वर्षात पाजरायला सुरुवात होतात, लिकेज होतात. आम्ही या 2 वर्ष त्याच्यातून एक पाण्याचा थेंब आलेला नाही. पूर्ण त्याला प्लास्टर केलेलं नाही, काहीही केलेलं नाही आहे, कसलाही कोट चढवलेला नाही, रंगाचा फक्त एक फ्रेश कलर चढवलेला आहे, थेंबर पाणी आलेलं नाही. आणि आमची खात्री आहे हा अनंत काळपर्यंत राहील, त्याचं जपणूक राहील. आणि अनेक गावचे लोक आज हे कलश, शिखर कलश एक वेगळ्या पद्धतीचा बघायला येत आहे. कारण असे पूर्वी होत असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रात किंवा कर्नाटकात असे शिखर कलश बघायला मिळतात किंवा केरळ त्या भागात बघायला मिळतात. पण आपल्या कोकणात कमी, सगळी छपराचीच मंदिरं असतात आणि ती अलीकडे डिमॉलिश करून RCCत करतात. आमचा त्याला पूर्ण विरोध आहे. सगळ्या कोकणातल्या देवस्थानच्या राहटींना आम्ही सांगतो, आग्रह करतो की हे जपून ठेवा हा वारसा. आणि हे आपली एक वेगळी शैली देवस्थानाची ही जगासमोर आणण्यासाठी धडपडा, प्रयत्न करा, हे जपलं पाहिजे. आपल्या जिल्ह्याची एक समन्वय समिती आहे, तर त्या समितीलासुद्धा आमचा आग्रह राहिला आहे. त्यांच्याबरोबरसुद्धा आम्ही चर्चा करतो बैठकीमध्ये की पैसा आहे म्हणून मंदिरांचं स्वरूप बदलू नका. हे मंदिर कोणीतरी त्यावेळी असलेल्या आपल्या पूर्वज लोकांनी विचारपूर्वक केलेलं आहे. आपल्यापेक्षा ते मोठे आर्किटेक्ट होते आणि हे डिझाईन्स, अनेक भूकंप आलेत, वारे आलेत, वादळ आलेत, तरी तसे टिकून आहेत. मोठी मोठी मंदिरं अजूनही तशी अवस्थेत आहेत आणि नव्याने बांधलेली RCCत बांधलेली मंदिरं ही 4-5 वर्षामध्ये दुरुस्तीला येत आहेत. बरोबर. मी कोणाच्या मंदिराचं नाव घेत नाही, पण हे सगळे दुरुस्तीला येत आहे. म्हणजे अनाठाई एवढा प्रचंड पैसा खर्च करून सहज मिळतो, उपलब्ध होतो. काही भाविक डोनेशन देऊन तशा हे करून घेतात आपल्या इच्छेसाठी. तर ते जे आहे ते हे तात्काळ दिसणारं आहे आणि आपलं जे आहे पुरातन आहे हे दीर्घकाळ, अनंत काळ टिकणार आहे. त्यावेळच्या लोकांचा दृष्टिकोनच तसा होता. त्यांची पूर्ण दृष्टिकोन तसा असल्यामुळे त्यांनी तशीच प्रत्येक मंदिराची प्रत्येक गावात रचना केली असेल. वेगवेगळी असेल, सगळ्यांची सारखी ढाचे मिळणार नाही, स्ट्रक्चर मिळणार नाही. माऊली म्हटल्यानंतर, सातेरी म्हटल्यानंतर एक वेगळं स्ट्रक्चर असतं. रवळनाथ किंवा पुरुष देवता त्या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या तऱ्हेचं. स्वरूप सगळ्यांचं एकच आहे, देव एकच आहे, पण प्रत्येकाच्या ह्याचं स्वरूप वेगळं आहे. कारण आपण 12 कोसावर हे बदलतं असं म्हणतो, भाषा वगैरे, तसं ते बदलत गेलेलं आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे तसं ते दिसतं. पण हे आहे ते जपलं पाहिजे. याला फार आपलं हे देवस्थान जे वावरणारी लोकं आहेत, मानकरी वगैरे आहेत, त्यांनी आग्रह धरून हे टिकलं पाहिजे. आम्ही हे टिकवलं. हे आता तुमच्यासारख्या पत्रकार वाहिन्यातून जातं आहे, यूट्यूबमधून जातं आहे आणि आमच्याकडे बघायला येत आहे. त्याची चित्रीकरण करत आहेत आणि हे सगळ्यांना सांगताय त्याचं महत्त्व. आणि त्यामुळे आत्ता लक्षात आलं आहे आपण या जनरेशनमध्ये, या पिढीमध्ये, की हे आपण किती महत्त्वाचं आहे ते,
ज्यावेळी प्रसिद्धी होते, दुसरा तारीफ करतो, त्यावेळी आपल्याला समजतं म्हणत किती चांगलं आहे. आपल्या कडेवर असलेलं मूल किती छान आहे आपल्याला समजत नाही, पण दुसऱ्याने सांगितलं, अरे काय छान दिसते बघ. तशी अवस्था झालेली आहे. आपलं प्रत्येक गावाने आपला वारसा जपला पाहिजे. खरंच गाव करेल ते राव काय करेल ही म्हण निगुडे गावातील या मंदिर जतन केलेल्या प्रयत्नांसाठी अगदी हुबेहूब लागू होते. निसर्गाला देव मानणाऱ्या आपल्या पूर्वजांनी जपून ठेवलेला हा समृद्ध ठेवा आपणही पुढच्या पिढ्यांसाठी जपून ठेवण्यासाठी प्रयत्न करू. कॅमेरामन साहिल दहिबावकरसह भगवान शेळटे, कोकण 7 लाईव्ह.